नमस्कार, जनवार्ता मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सर्वप्रथम पाहूया ठळक बातम्या. पुणे महानगरपालिकेची आगामी निवडणूक सामूहिक नेतृत्वाखालीच लढविणार काँग्रेस प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरे यांचे प्रतिपादन. खासगी विद्यापीठाचे विधेयक हे संविधानाच्या विरोधात असल्याने ते रद्द करावे या मागणीसाठी विविध संघटनांचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन. आई वडील गुरु यांचा आशीर्वाद आणि रसिकांच्या पाठिंब्यामुळेच मी संगीत क्षेत्रात कार्य करू शकले, ज्येष्ठ गायिका प्रभा अत्रे यांचे प्रतिपादन. पुणे महानगरपालिकेची आगामी निवडणूक सामूहिक नेतृत्वाखालीच लढविणार असे प्रतिपादन काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरे यांनी पत्रकार परिषदेत केले. याच्यावर स्पष्ट धोरण हे सुरुवातीपासूनच सांगितलं की शेवटी राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्षाचं केंद्र आणि राज्यामध्ये संयुक्त सरकार आहे. निवडणुका आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या आम्ही लढवतो आहोत त्या स्थानिक कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊनच त्या संदर्भातचा निर्णय काँग्रेस पक्ष घेईल हे मी सुरुवातीपासून सांगतोय. आणि ज्या भावना कार्यकर्त्यांच्या आमच्याकडे प्राप्त झाल्या आल्या त्या संदर्भामध्ये सुद्धा आपल्याला माहिती आहे, वारंवार दिलेली आहेत वेगवेगळ्या प्रेसच्या माध्यमात आपण विचारलेल्या प्रश्नाला असेल. पण यांच्या संदर्भातला अंतिम जो निर्णय आहे तो अंतिम निर्णय शेवटी पक्षश्रेष्ठी म्हणून सर्व एकत्रपणे त्या विषयाचा अंतिम निर्णय घेतात. त्याचा अर्थ काय तुम्हाला माहित असावं. स्थानिक स्तरावरच सगळ्यांचं संयुक्त नेतृत्व आहे. मी सुरुवातीला सांगितलं प्रत्येक एक क्षमता असलेला नेता पुणे शहरामध्ये आहे, पूर्णपणे शहर सांभाळू शकणार आहे. असे नेते शहरामध्येच आहे आणि त्यामुळे शहरामधल्या संयुक्त नेतृत्वाखालीच निवडणुका या ठिकाणच्या लढल्या जातात. ते बरोबर आहे की आम्ही दरवेळेला ज्या ज्या वेळेला महानगरपालिकेच्या किंवा जिल्हा परिषदेच्या निवडणुका होतात त्यावेळेला ज्येष्ठ जे नेते आहेत राज्याचे काँग्रेस पक्षाचे त्यामध्ये मंत्री सुद्धा आहेत त्यांच्यावर त्या त्या भागातल्या महानगरपालिका जिल्हा परिषदेच्या जबाबदाऱ्या आम्ही सोपत असतो. निवडणुकी काळामध्ये ते या पद्धतीने राहतील, इथे सुद्धा तशाच पद्धतीने राहतील. मी ते लवकरच महाराष्ट्राचे 10 महानगरपालिकेची यादी मी तशी जाहीर करतो. त्यावेळी आपल्यासमोर प्रश्न होईल की कोणाकडे कुठल्या महानगरपालिकेचा वापर सोपवू. सामूहिक नेतृत्व तर प्रयत्न असतो, प्रत्येकांचं एक वलय आहे, प्रत्येकांना त्या ठिकाणी नेतृत्व केलं कार्य केलंय त्या त्या क्षेत्रामध्ये प्रत्येक जण लक्ष देणार आहे. निवडणूक निवडून आणण्याकरता सदस्यांना सहकार्य करणार, मदत करणार, गाईडलाईन्स त्यांना देणार स्थापन केले. एक प्रचार आणि समन्वय समिती म्हणून सरजावजी रक्तशे समितीचे अध्यक्ष आहेत, सर्वज्येष्ठ नेते त्यामध्ये आहे आणि यांच्या मार्गदर्शनाखाली त्या प्रचार केला जाईल. कुठे असं नाही की आम्ही जबाबदाऱ्या सोपवलेलं नाही. कुठलाही वाद नाही, कुठला वाद नाही. कॅटेगरी वाईजच केलं, कॅटेगरी वाईजच त्यामध्ये सदस्य आणि प्रचाराचा भाग आहे. मी तरी निवडणुकीच्या वेळेला काँग्रेसचे कार्यकर्ते संयुक्तपणे निवडणुकीला सामोरे जातात आणि निवडणुकीमध्ये काँग्रेसचे जे उमेदवार आहेत ते निवडून आणतात आणि ही याही वेळेला पुण्याचे सर्व नेते काँग्रेसचे उमेदवार निवडून आणण्याकरती प्रयत्नाची पराकाष्ठा करतील. आणि 100% या ठिकाणी मी सांगू इच्छितो की पुणे महानगरपालिकेवर काँग्रेसचा झेंडा फडके हे मी आपल्या सर्वांना सांगतो. बिलकुल ग्रुपिझम नाही. या ठिकाणी मतभेद असू शकतात, एखाद्या मतभेद पूर्वी असतील पण आता मतभेदही मिटले आणि सगळ्यांनी समोपचाराने निवडणुकीला सामोरं जायचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे कुठलेही मतभेद नाहीत, आता कुठलेही दुसऱ्यामध्ये वाद नाही, कुठला एक विषय आता समोर या विषय या संदर्भामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की सामूहिक
जबाबदारी ज्यावेळेला आपण म्हणतो त्यावेळेला प्रत्येकाने आपापल्या परीनं निवडणूक जिंकण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करावा. पाठिंबा आघाडी एकत्रपणे काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा आहे. काँग्रेस कडून कोणीही उमेदवार राहणार नाही. यामध्ये कोणी उमेदवारी अर्ज आमच्याकडनं भरण्याचा विशेष नाही. त्यांनी काँग्रेस पक्ष सोडला की काँग्रेस पक्षाकडून उमेदवारीच भरली नाही, त्यांच्याबद्दल आमचं म्हणण्याचं काय विषय? त्याच्यामध्ये आम्हाला विड्रॉल येईपर्यंत आणखी वेळ आहे. विड्रॉल येईपर्यंत जर मागे घेतली नाही तर आम्ही कारवाई पण पुढे नाही. आव्हान करण्याचा पक्षाच्या माध्यमातून भरण्याचा प्रयत्न किंवा त्यांनी आमच्याकडे पत्र पाठवलं असतं की आम्हाला पक्षाकडून उभं राहायचं आहे तर आमच्या लक्षात आलं असतं की काँग्रेसचं म्हणून भरण्याचा प्रयत्न यांचा आहे. पण तसं काही त्यांचं पत्र किंवा लेखी स्वरूपात काही पाठवलं नाहीये. शेवटी आपण त्यांचा तर अशाच प्रकारे अर्ज त्यांनी ठेवला. आम्ही आक्षेप घेऊ. महानगरपालिका नगरपालिका हे मॅक्झिमम वेगवेगळ्याच लढलो होतो आम्ही, त्यामुळे आश्चर्य वाटण्याचं काहीच कारण नाही. खासगी विद्यापीठाचे विधेयक हे संविधानाच्या विरोधात असल्याने ते रद्द करावे या मागण्यांसाठी विविध संघटनांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले. आरक्षण हक्क संरक्षण समितीच्या पुढाकाराने हे आंदोलन करण्यात आले. या समितीतील 28 आणि अन्य संघटना आणि पक्ष यामध्ये सहभागी झाले. हे विधेयक रद्द करण्याची मागणी करणारे पत्र मुख्यमंत्र्यांना देण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडिया, भीम छावा, समेक विद्यार्थी आंदोलन, शिक्षण हक्क मंच, भारिप बहुजन महासंघ, लोकजनशक्ती पक्ष आदी विविध संघटना या आंदोलनात सहभागी झाले. खासगी विद्यापीठ विधेयक रद्द करण्यासाठी अधिक तीव्र आंदोलन उभारण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. यावर राज्यस्तरावर आंदोलन उभारले जाईल असे समितीचे निमंत्रक डॉ संजय दाभाडे यांनी सांगितले. पुढे बोलताना दाभाडे म्हणाले, आई वडील आणि गुरु यांचा आशीर्वाद आणि रसिकांच्या पाठिंब्यामुळेच मी संगीत क्षेत्रात कार्य करू शकले असे प्रतिपादन ज्येष्ठ गायिका प्रभा अत्रे यांनी केले. गानवर्धन आणि तात्यासाहेब नातू फाउंडेशनच्या वतीने दिला जाणारा स्वरयोगिनी डॉ प्रभा अत्रे पुरस्कार धारवड येथील प्रसिद्ध गायक पंडित एम व्यंकटेश कुमार यांना प्रभा अत्रे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी गानवर्धनचे कृग्रो धर्माधिकारी डॉ ह वी सरदेसाई, शारंग नातू, उस्मान खा, भास्कर हर्षे आदी मान्यवर उपस्थित होते. त्यावेळी अत्रे बोलताना म्हणाल्या, आज ज्यांना पुरस्कार मिळतो त्यांची समाजाप्रती जबाबदारी वाढली पाहिजे. त्यामुळे पुरस्कारार्थींनी तरुण पिढी समोर उत्तम आदर्श निर्माण करावा. रसिकांनी दिलेल्या आदराविषयी बोलताना अत्रे म्हणाल्या, आई वडिलांनी कधी वाढदिवस साजरा केला नाही, मात्र श्रोत्यांनी नेहमीच आनंदात आणि उत्साहात वाढदिवस साजरा केला. आज वयाच्या 80 वर्षांनंतरही संगीत साधनाच करत राहावी असेच वाटते. त्यावेळी बोलताना व्यंकटेश कुमार म्हणाले, माझ्या गुरूंच्या कृपेमुळे हा पुरस्कार मिळत असून तो स्वीकारताना खूप आनंद होत आहे. हा पुरस्कार म्हणजे प्रभाताईंचा आशीर्वादच आहे असे मी समजतो. संगीत क्षेत्रात मी खूप लहान असलो तरी आज पुरस्कार स्वीकारल्यानंतर जबाबदारी वाढली असल्याचे जाणवते. 21,000 रुपये रोख, शाल, श्रीफळ असे पुरस्काराचे स्वरूप होते. घर कामगारांनी नावनोंदणी करावी, मग ज्या योजना राबवायच्या आहेत त्या सरकारकडून कशा राबवायच्या ते आम्ही बघू असे आश्वासन महाराष्ट्र सीआयटीचे सरचिटणीस डॉ कराड यांनी दिले. पुणे जिल्हा घर कामगार संघटनेच्या दुसऱ्या जिल्हा अधिवेशनाचे उद्घाटन कराड यांच्या हस्ते झाले. यावेळी संघटनेचे अध्यक्ष किरण मोघे, नगरसेविका वसुधा कराड, सीआयटीयूचे सदस्य सीताराम ठोंबरे, अजित अभ्यंकर, वसंत पवार, सुभाष शमीम उपस्थित होते. यावेळी बोलताना कराड म्हणाले, भारताच्या विकासात सरकारी तिजोरी 64% संपत्ती जमा करण्यात अप्रत्यक्ष सहभाग असणाऱ्या घरकामगारांना पेन्शनचा हक्क मिळालाच पाहिजे. घरकामगार कष्ट करतात म्हणून देशाचा कारभार पाहणारे देश व्यवस्थित चालवू शकतात. महिलांच्या चळवळीतील संपत्तीतील हिस्सा वाढला तरच समाजात परिवर्तन घडेल. यासाठी महिला कामगारांनी सीआयटीयूच्या नेतृत्वाखाली एकत्र आले पाहिजे. कविता गुप्ता यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात आलेल्या मंडळाकडे किमान वेतन देण्याचा पिवळे
वेळ रेशन कार्ड मिळण्याबाबत सेवानिवृत्ती योजना यावर चर्चा करण्याची मागणी आम्ही केली आहे. घरकामगारांनी त्यासाठी मंडळात नोंदणी करणे आवश्यक आहे. यावेळी संघटना मजबूत करण्याचे आवाहनही त्यांनी घरकामगारांना केले. या प्रसंगी संघटनेच्या स्मरणिकेचे प्रकाशन नगरसेविका वसुधा कराड यांच्या हस्ते करण्यात आले. घरेलू कामगार अधिनियमन 2008 च्या अंमलबजावणीबाबत इंधन दरवाढ आणि महागाई करणाऱ्या शासनाचा धिक्कार करून रेशन व्यवस्था बळकट करा. 8 नोव्हेंबरच्या कामगारांच्या देशव्यापी आंदोलनात सामील व्हा असा ठराव मंजूर करण्यात आला. सुसंस्कृत माणूस निर्माण करण्यासाठी शासनाने विविध कलांवरील खर्च वाढवणे गरजेचे आहे असे मत पुणे विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर अरुण निगवेकर यांनी व्यक्त केले. राष्ट्रीय चित्रपट संग्रहालय आणि फेडरेशनच्या महाराष्ट्र चॅप्टर्सच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या शिबिराचे उद्घाटन निगवेकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी NFAI संचालक प्रशांत पाडपे, महाराष्ट्र चॅप्टरचे सचिव सतीश जकातदार, अभिनेता संदीप कुलकर्णी आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रम सुधीर नांदगावकर लिखित सिनेमा संस्कृती या पुस्तकाचे प्रकाशन अभिनेता संदीप कुलकर्णी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी निगवेकर बोलताना म्हणाले, विविध कलांच्या अभ्यासामुळे सुसंस्कृत समाज निर्माण होतो. यामुळे लोकांपर्यंत साहित्य, चित्रकला आदी कला पोहोचणे आवश्यक आहे. तसे चित्रपट केवळ मनोरंजनाचे साधन आहे अशी समाज मनात निर्माण झालेली चौकट मांडून चित्रपट ही सुद्धा एक कला आहे अशी ओळख निर्माण करणे आवश्यक आहे. संदीप कुलकर्णी बोलताना म्हणाले, कला क्षेत्रात केवळ समोर दिसणाऱ्या कलाकारांना प्रसिद्धी मिळते, मात्र पडद्यामागील कलाकारांचे काम लोकांपर्यंत पोहोचत नाहीत. फिल्म क्लब आणि चित्रपट चळवळी उभ्या राहिल्या तर पडद्यामागील कलाकारांचे काम सर्वांनाच माहीत होईल. मावळते पोलीस महासंचालक अजित पारसनीस यांच्यासाठी पुणे शहर पोलीस दलाच्या वतीने शानदार निरोप समारंभाचे आयोजन करण्यात आले. 20 सप्टेंबर रोजी पारसनीस सेवानिवृत्त होत आहेत. त्यानिमित्ताने शहर पोलिसांच्या वतीने शिस्तबद्ध संचलन आणि भावपूर्ण वातावरणात मानवंदना देऊन त्यांना निरोप देण्यात आला. यावेळी पुणे शहर पोलीस आयुक्त मीरा बोरवणकर, राज्याच्या बिनतारी संदेश यंत्रणेचे प्रमुख पिनाक पागणी, प्रसाद शर्मा, गुन्हे अन्वेषणाचे प्रमुख अप्पर पोलीस संचालक अशोक धिवरे आदी मान्यवर उपस्थित होते. बोरवणकर यांच्या हस्ते पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह देऊन पारसनीस यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पारसनीस बोलताना म्हणाले, पोलिसांची कार्यक्षमता घटू लागली आहे. आज महाराष्ट्रासमोर दहशतवाद, नक्षलवाद, सायबर गुन्हेगारी, संघटित गुन्हेगारी यांचे मोठे आव्हान आहे. त्यासाठी पोलिसांना जनतेचे सहकार्य मिळणे गरजेचे आहे. महाराष्ट्रासारख्या राज्यात स्त्रीभ्रूण हत्या ही मोठी समस्या आहे. त्यातही पोलिसांनी लक्ष देण्याची गरज आहे. जातीय सलोखा राखण्यासाठी पोलिसांची भूमिका महत्वाची आहे. कोणतीही जात धर्म तुमच्यावर अविश्वास दाखवणार नाहीत. जनता आपल्या मागे उभी राहिल्याने आपले काम सोपे होईल असेही त्यांनी सांगितले. अशी माझं फार वेगळं भावनिक नातं आहे. माझे शालेय शिक्षण, कॉलेजचं शिक्षण हे सगळं इथे झालेलं आहे आणि नोकरीमध्ये जॉईन होईपर्यंत मी पुण्यातच वावरलेलो आहे. मी आज जे काही घडलेलं आहे याच्यामध्ये पुण्याचा फार मोठा वाटा आहे. त्यामुळे पुण्यामधनं मिळणाऱ्या या निरोपाचं एक वेगळं अप्रूप आहे, एक वेगळं महत्व आहे माझ्या दृष्टीने. हो, म्हणजे फक्त दोनच क्लिप्स जर दिवसातनं 100 वेळा दाखवल्या गेल्या आणि तिथे हिंसाचार झाला म्हणून शेवटी पोलिसांना बळाचा वापर करावा लागला, तो हिंसाचार का नाही दाखवला गेला? आमचे 54 पोलीस आणि अधिकारी त्याच्यामध्ये जखमी झाले, त्याच्यापैकी 8 जणांना फ्रॅक्चर्स झाली, हे कुठे दाखवले गेलं का मीडियामध्ये? नाही, माझं म्हणणं असं आहे की एक बाजूच दाखवली गेली. कारण काहीही असतील त्याची, मी कोणावर आरोप करत नाही. परंतु त्या टेप्स मीडियाकडेच होत्या, त्या मीडियाकडनं शेवटी पोलिसला मिळवायला लागल्या, पण त्या दाखवल्या गेल्या नाही टीव्हीवर. तुमचा असा दावा आहे की फसवादाने फक्त एकच बाजू दाखवली? व्हायलन्स जो झाला तो दाखवला का? आपणच सांगा ना, व्हायलन्स जो झाला तोही दाखवायला पाहिजे होता. दोन्ही बाजू मांडणार ना आपण. पोलिसांची चूक नव्हती असे नाही, पोलिसांची चूक होती का नव्हती, आता त्याच्यासाठी कमिशन बसलेलं आहे. कमिशनची इन्क्वायरी त्याच्यामध्ये होणार आहे. म्हणजे तिथे काही कुठे शासनाने किंवा पोलीस प्रशासनाने कुठे काही झाकायचा त्याच्यात प्रयत्न केलेला नाहीये. आणि आता चौकशी बसलेली आहे, त्यामुळे आता त्याच्यावरती बरोबर होतं का चूक होतं त्याचे निष्कर्ष हे कमिशन काढेल.